we are going to start the fresh question today, and that fresh question is the administration of justice. The last point of your third unit we are going to see today, that is 3.5, that is administration of the justice. If you remember the definition of the law given by Salmon, you will remember that what Salmon was saying about the law. Law म्हणजे काय सांगितलेलं Salmon आठवतं तुम्हाला? Law म्हणजे rules and regulations. लॉ म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन्स अप्लाइड बाय द स्टेट. काही नियम, काही रूल्स अँड रेग्युलेशन्स ज्याला कोण अप्लाय करते सांगा तर स्टेट अप्लाय करते. कुठे सांगा? इन द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. रूल्स अँड रेग्युलेशन्स अप्लाइड बाय द स्टेट इन द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. म्हणजे हे मुळात रूल्स अँड रेग्युलेशन्स बनवलेत कशासाठी सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस साठी. मग आता क्वेश्चन मार्क इथं काय क्रिएट होईल सांगा तर मग ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस म्हणजे काय आहे? तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस काय कन्सेप्ट असेल बघा. सिम्पली कन्सिडरिंग ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस म्हणजे अकॉर्डिंग टू लॉ जस्टिस देणं. कायदा बनवून ठेवलेला आहे, रूल्स बनवून ठेवलेले आहेत, लॉ बनवून ठेवलेला आहे आणि त्या लॉ नुसार जस्टिस देणं म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस आहे. सिम्पली स्पीकिंग एकदम. किंवा तुम्ही असं म्हणू शकता की ज्युडिशरीचं फंक्शन काय आहे सांगा तर टू प्रोटेक्ट अँड एन्फोर्स द राईट्स ऑफ इंडिव्हिज्युअल. लॉने जे इंडिव्हिज्युअलला राईट्स दिलेले आहेत ते राईट्स प्रोटेक्ट करणं, ते राईट्स एन्फोर्स करणं आणि रॉंग डुअरला पनिश करणं हे कोणाचं काम आहे सांगा तर ज्युडिशरीचं काम आहे. आणि हे जे काम ज्युडिशरी करत आहे, कुठलं काम? टू प्रोटेक्ट अँड एन्फोर्स द राईट्स ऑफ इंडिव्हिज्युअल किंवा टू पनिश द रॉंग डुअर हे काम जे ज्युडिशरी करते. म्हणजे ज्युडिशरी काय करते सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस करते ज्युडिशरी. मग हे ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस किती प्रकारचं असेल सांगा? स्पेशली दोन प्रकारचं. एक सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस असेल आणि दुसरं काय असेल सांगा तर क्रिमिनल ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस असेल. सो द क्वेश्चन वी आर गोइंग टू स्टार्ट, दॅट क्वेश्चन इज ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. इट्स मीनिंग, डेफिनेशन, need, origin, advantages, disadvantages, kinds of administration of justice is the question we are starting. Okay, so I'll share with you a screen and I'll start the question, administration of a justice. Okay, so we are starting the question, administration of justice. Roman 1 introduction you are going to take out, and that will be from page number 118 printed. It is important to note that the ultimate purpose of the law is justice. Of course, kaida kashasati sanga, for what purpose the law is there? The law is for the purpose of making the justice. Again, the aim of justice is to coordinate the diversify, म्हणजे different, want of the member of the community. Okay, of course, member of the community will have the different wants, आणि त्यांच्या सगळ्या different wants ना coordinate करून maximum लोकांच्या wants ना satisfy करणं हे कुणाचं aim आहे सांगा तर justice the aim आहे. And to allocate the rights, powers, duties among the member of the society. Different jurists have given the different theories about the concept of justice. Even concept of justice च्या theories पण आहेत. प्लॅटो यांच्या opinion नुसार justice consists in the harmonious relationship between the various part of the social organism. सोसायटी मध्ये जे various parts आहेत त्यांच्या मधलं रिलेशनशिप हार्मोनियल ठेवणं हे जस्टिसचं काय तर काम आहे. ओके, नाउ यू आर अवेअर की जस्टिस मे बी ऑफ अ डिफरंट टाइप, डिस्ट्रीब्युटिव्ह, करेक्टिव्ह, पॉझिटिव्ह, नॅचरल जस्टिस एक्सेट्रा. बट द मोस्ट इम्पॉर्टंट काइंड ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस वी आर गोइंग टू सी इज द civil justice and criminal justice. That is the most important part we are going to see. Okay, so the concept of justice, here you add one thing, the concept of administration of justice, its kinds can be discussed as under. Okay, so the concept of justice, the concept of administration of justice and its kinds are discussed as under. Okay, that will be our Roman 1 introduction. Now the Roman 2 point you are going to make, and that Roman point will be, before going to the concept of administration of justice, let's have a look on the point of a concept of the justice. Okay, so what is the Roman 2 we are going to make? Keep in your synopsis the point Roman 2 justice, its meaning and definition. Okay, the institution of a law closely limited not only to the need or order but also for the requirement of the law. लॉ हे फक्त सोसायटी मध्ये ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहे का तर नाही. ऑर्डर मेंटेन करणे इज वन ऑफ द पर्पज, नो डाऊट, पण जस्टिस देणं हे सुद्धा लॉचं काय सांगा तर वन ऑफ द पर्पज आहे. रिक्वायरमेंट ऑफ जस्टिस
In the broadest sense, law is concerned with a group order or a social system. For the task of accomplishing its essential objective, the aim of justice काय सांगा तर to coordinate the diversify efforts and activities of the member of the community and सगळ्या मेंबरना rights, powers, duties अशा पद्धतीनं allocate करायचे आहेत. allocate म्हणजे वाटणे, distribute करणे. allocate the rights, powers and duties among the member in a manner which will satisfy the reasonable need and the desires of the individual. अशा पद्धतीने allocate करायचं की सगळ्यांच्या नीड्स आणि डिझायर्स काय होतील सांगा तर रिझनेबल मॅनर मध्ये फुलफिल होतील तिथं. अशा पद्धतीने रिसोर्सेस काय करायचे तर allocate करायचे तिथं. ओके. अ सायंटिफिक थिअरी ऑफ लॉ शुड कन्सर्न इटसेल्फ विथ द प्रॉब्लेम ऑफ द जस्टिस. ओके. त्यामुळे लॉ न कंपल्सरी स्वतःला कशाशी कन्सर्न करायला पाहिजे सांगा तर जस्टिसशी. दस लॉ मस्ट क्लेम द क्रिएशन ऑफ ऑर्डर. ओके. त्यामुळे लॉचं काम शांतता सुव्यवस्था म्हणजे ऑर्डर मेंटेन करणं तर आहेच आहे आणि ऍज वेल एज लॉचं काम काय सांगा तर जस्टिस देणं हे पण लॉचं काम आहे. त्यामुळे का बघा जर सोसायटीमध्ये सगळीकडे मारामारी व्हायलन्स असेल तर जस्टिस राहील काय नाही. आणि जस्टिस आहे म्हणायचा म्हणजे ऑर्डर पाहिजे, पहिल्या शांतता सुव्यवस्था पाहिजे राईट. त्यामुळे जस्टिस आणि ऑर्डर हे एकमेकांच्यावरती काय सांगा तर interdependent. Okay, so it means order and justice are interdependent because justice needs maintenance of order. If you want to say that there is a justice in the society, there must be the maintenance of the order in the society as well. Okay, so in short, a person can get a justice if the law ensure equality. Law जर सगळ्यांना समानता ensure करत असेल तरच तुम्हाला काय मिळणार आहे सांगा तर जस्टिस मिळणार आहे. Thus, equal treatment in equal situation or like should be treated like is the concept of the justice. समान लोकांना समान ट्रीट करणं, like should be treated like or a equal treatment to the equal people is considered as a concept of the justice considered केलं जातं. ओके. that last paragraph we are not going to take. तेवढंच फक्त आतापर्यंतचा टाका. आणि directly Roman 3 what we are going to do is that Roman 3 we are going to make administration of the justice. That is same on page number 119. Okay, in your synopsis Roman 1 introduction on page number 118, Roman 2 justice its meaning and definition on page number 118, Roman 3 administration of justice on page number 119. Okay, let's see बघा. According to George Washington एका ठिकाणी म्हणतात की ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस हे गव्हर्नमेंटचा पिलर आहे, गव्हर्नमेंटचा मूळ पाया आहे, पिलर आहे, आधार आहे. ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस इज द फर्मेस्ट पिलर ऑफ द गव्हर्नमेंट. लॉ एक्झिस्ट टू बाइंड टुगेदर द कम्युनिटी. ओके. त्यामुळे लॉ इज देअर टू इम्पार्ट द जस्टिस. लॉ कशासाठी सांगा तर जस्टिस देण्यासाठी आहे. Already I have told you the definition of Salmon also. Salmon defined the law as a body of principles आहे ज्याला रेकॉग्नाइज्ड आणि अप्लाइड कोण केलेलं आहे तर स्टेट ना. आणि कशासाठी ते बॉडी ऑफ प्रिन्सिपल सांगा ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. न्यायाचं व्यवस्थापन ऍडमिनिस्ट्रेशन करण्यासाठी. सो द मोस्ट इसेन्शियल फंडामेंटल ऑफ द स्टेट आर प्रायमरली टू वॉर आणि ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ द स्टेट. त्यातलं तर गव्हर्नमेंटचे मेन 2 फंक्शन असतात. एक्सटर्नल अग्रेशनशी डील करणं दॅट इज वॉर आणि इंटरनल न्याय मेंटेन करणं ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ justice. According to Salmon, administration of justice implies the maintenance of right or a law within the political community. Political community मध्ये law आणि right maintain ठेवणं. कसं सांगा वेळ पडली तर फोर्स वापरून सुद्धा by means of the physical force. म्हणजे काय सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस म्हणून कन्सिडर केलं गेलेलं. ओके. नाउ what we are going to do is that here we are going to add one point. Exactly after the word state, this necessity of administration of justice will be B point. Okay. Before that, there is an open space. After this word state, add A point first of all, and make meaning and definition of the administration of justice. Exactly above the B, there is an open space, and in that open space, make a point first of all. That is meaning and definition of the administration of justice. Okay, meaning and definition of the administration of justice. And that point you are going to get on the back book Xerox page. Book Xerox page number 7. Book Xerox page number 7. In your synopsis you mention book Xerox page number 7.
meaning and definition of the administration of justice is the A point. Let's see बघा. Administration of justice means justice according to law. Give this number 1. एक आकडा टाकायला. पहिली definition. Administration of justice means justice according to law. Administration of justice करणं म्हणजे काय, दुसरं काम नाही आहे. Administration of justice म्हणजे काय सांगा तर सिम्पली कायद्यानुसार न्याय देणं. Justice according to the law is simply mean by the word administration of the justice. Okay. Number 2, here you are going to make immediately number 2. And that number 2 point is the function of the judiciary is to protect and enforce the rights of individual. ज्युडिशरीचं काम काय सांगा तर इंडिव्हिज्युअलचे राईट्स प्रोटेक्ट करणं, एन्फोर्स करणं अँड टू पनिश द रॉंगडर आणि रॉंगडरला शिक्षा करणं. नाउ दिस फंक्शन इज कॉल्ड एज अ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. हे जे ज्युडिशरी काम करते रॉंगडरला पनिश करणं आणि इंडिव्हिज्युअलच्या राईट्सना प्रोटेक्ट करणं, हे काम म्हणजे पण काय सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस असं कन्सिडर केलं जातंय तिथं. ओके. नाव from number 1, 2, 3, 4, 5 नंबरच्या लाईन वरती बरोबर या. and there give you point number 3. Exactly 3 नंबर द्या तिचा. सालमंड च्या तिथं. सालमंड डिफाईन द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. सालमंडनं तर प्रॉपर डेफिनेशन दिली काय. सालमंड डिफाईन द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस ऍज द मेंटेनन्स ऑफ द राईट्स. ऍज द मेंटेनन्स ऑफ द राईट्स. सोसायटीमध्ये सगळं योग्य, सही, बरोबर, राईट्स. मेंटेनन्स ऑफ द राईट विदिन अ पॉलिटिकल कम्युनिटी. पॉलिटिकल कम्युनिटी मध्ये राईट्सचं मेंटेनन्स करणं, वेळ पडली तर कशाच्या मदतीने सांगा तर फोर्स वापरून सुद्धा, बाय मीन्स ऑफ द फिजिकल फोर्स ऑफ द स्टेट इज कन्सिडर्ड एज अ काय तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. असं कोण सांगितलेलं सांगा तर सालमंड कन्सिडर करतोय तिथं. ओके. सो बघा हे 3 डेफिनेशन आपण काय करतोय तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसच्या आपण पुट आउट करतोय तिथं. आणि डिरेक्टली मग खाली यायचं. कुठे खाली येणार सांगा तर एनी हाऊ शब्दाच्या तिथं खाली यायचं. एनी हाऊ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस इम्प्लाइज 3 थिंग्स. ओके. त्यामुळे ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस मध्ये टोटल 3 गोष्टी इन्क्लुडेड आहेत. काय 3 गोष्टी इन्क्लुडेड आहेत बघा. स्टेट कोण करणार आहे, स्टेट कशानुसार, लॉ नुसार. आणि काय तर जो लॉ स्टेटनं बनवलेला त्याला सगळ्यांनी ओबे करायला पाहिजे आणि तो ओबे करावा म्हणून इफ नेसेसरी even physical force can be used. That is administration of justice. And securing the obedience to the law by means of the physical force of the state. त्या लॉला ओबिडियन्स वेळ पडली तर इव्हन कशाकडून घेतलं जाईल सांगा तर फिजिकल फोर्स ऑफ द स्टेटच्या मदतीने घेतलं जाईल. ओके. सो एनी हाऊ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस मध्ये किती गोष्टी इन्क्लुड आहेत बघा. स्टेट, लॉ आणि सिक्युरिंग ओबिडियन्स बाय मीन्स ऑफ द फिजिकल फोर्स ऑफ द स्टेट. ओके. सो दॅट इज व्हॉट मीन बाय द word administration of the justice. Okay. Now again back page वरती 119 page वर B point necessity of the administration of justice. बघा एक असंच जर्मी टेलरने एक वाक्य केलेलं होतं. तो काय म्हणतो माहिती आहे, समजा एक हर्ड ऑफ वॉल्स आहे. मीन्स देर आर मेनी वॉल्स. ते शेळी, मेंढी वगैरे असा एक ग्रुप असेल मोठ्याच्या मोठा. आणि त्याला कंट्रोल करणारा एक माणूस जर नसेल तर इमॅजिन करा काय होईल सांगा. ते प्राणी सगळे इकडे तिकडे जातील. दॅट अॅनिमल विल वंडर हिअर अँड देअर. तो जो 1 पर्सन इज देअर हू कंट्रोल देम. वेळ पडली तर मारतोय तो त्यांना, त्याच्या हातात काठी असतं ऑल दॅट. ओके. तो जर 1 पर्सन नसेल विचार करा तर ह्या सगळ्या नासधूस करून टाकतील. एव्हरीथिंग विल बी डॅमेज बाय द अॅनिमल्स हिअर अँड देअर. ओके. त्यामुळे एक ग्रुप ऑफ मेन सुद्धा आहेत तर त्याच्यावरती जर एक कुणीतरी नसेल जो ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस करेल, वेळ पडला तर फोर्स करेल, यूज करेल, तर सगळं डिस्टर्ब होईल. सो देर इज अ मच नेसेसिटी ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. ओके. इन द वर्ड ऑफ द जर्मी टेलर, herd of the wall is a quieter and more at a one than so many men unless they all have the one reason in them. जर कुणी एक सिंगल पर्सन नसेल or have one over them, त्यांच्यावरती एक कुणी बॉस नसेल तर सगळं काय होऊन जाईल सांगा तर डिस्टर्ब होऊन जाईल तिथं. Salmon point out that men do not have one reason in them and each one is moved by own interest and passion. Suppose one boss is not there, प्रत्येकाला स्वतःचा ओन इंटरेस्ट आहे ना, प्रत्येकाला स्वतःचा ओन पॅशन आहे. एव्हरीबडी विल से आय एम ट्रू,
I'm right. Nobody will be hearing to nobody, and there will be every disturbance and cohesion and confusion in the society. Okay, the only alternative is a one power over them, आणि त्यामुळे त्याला एकच अल्टरनेटिव्ह आहे की वन पॉवर ओव्हर देम. इवन यू कॅन टेक आउट एक्झाम्पल आपल्या ओन फॅमिलीमध्ये बघा. जर समजा एकाची कुणाची भीती फॅमिलीमध्ये नसेल तर इमॅजिन करा फॅमिलीचं काय होईल. ती फॅमिली टिकू शकते काय सांगा. तर नाही टिकत ती फॅमिली. आरामात ती फॅमिली तुटून जाईल तिथं. त्यामुळे देअर शुड बी वन पर्सन ज्याची फिअर त्या फॅमिलीला काय होते सांगा तर वाटते. मॅन इज बाय नेचर अ फायटिंग अॅनिमल अँड देअरफॉर विदाउट कॉमन पॉवर टू कीप देम क्वाइट. पाहिजेच कुणीतरी एक कॉमन पॉवर जे त्यांना कंट्रोल करेल. नाहीतर मग माणूस फायटिंग अॅनिमल आहे, भांडणच करणार आहे. इट्स इम्पॉसिबल टू द मेन टू कम टुगेदर विदाउट इट. Civilization is unattainable. Okay, however, ordinarily a society may have the element of the force, and thus force of a public opinion is a valuable support and even indispensable for the system of law, because without it there is can be no stability. त्यामुळे कधी कधी फोर्सची गरज असते. फोर्स शिवाय स्टॅबिलिटी पण येऊ शकत नाही. आणि सो मेंटेनन्स ऑफ पीस स्टॅबिलिटी साठी ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस गरजेचं आहे. ओके, देअरफॉर मेंटेनन्स ऑफ पीस अँड स्टॅबिलिटी ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस इज अ नेसेसरी फॉर द प्रॉपर कंडक्ट ऑफ द ह्युमन बिंग. ह्युमन बिंगनी प्रॉपर कंडक्ट करण्यासाठी कशाची गरज आहे सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसची गरज आहे. दस काय लागेल बघा, सोशल सँक्शन इज इसेन्शियल. हेन्स ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस विथ द सँक्शन ऑफ फिजिकल फोर्स हे काय तर इसेन्शियल आहे. आता सी करणार फक्त आपण ह्याला, origin and growth of the administration of justice. The origin and growth of the administration of justice is identical with the growth and origin of the man. जसं जसं ह्युमन सिव्हिलायझेशनची ग्रोथ झाली ना, माणसाची ग्रोथ झाली, लाईक माणूस अॅनिमल वरून ह्युमन बिंग वर आला, मग हळूहळू वी स्टार्टेड टू वेअर द क्लॉथ, वी स्टार्टेड टू अंडरस्टँड दिस इज माइन, दॅट इज हिज अँड ऑल दॅट. सो जसं जसं मॅनची ग्रोथ झाली तिकडे ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसची पण ग्रोथ झाली आहे. द सोशल नेचर ऑफ द मॅन डिपेंड that he must live in the society. While living, so man must experience the conflict of interest. Of course, आपण सोसायटीत राहतो तर भांडणं पण होतातच आपली एकमेकांशी. सो फॉर दॅट कशाची गरज आहे तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसची. आणि त्याची ओरिजिन अँड ग्रोथ किती स्टेज मधनं जाते सांगा तर 3 स्टेज मधनं. नाव फर्स्ट स्टेज ऑफ द ग्रोथ ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस बघा. इन द फर्स्ट स्टेज एव्हरी इंडिव्हिज्युअल हॅड टू हिमसेल्फ टू पनिश द रॉंगडर. फर्स्ट स्टेज मध्ये ना लॉ ऑर्डर गव्हर्नमेंट स्टेट काहीच नव्हतं. तुम्ही मला मारलाय, मी तुम्हाला मारणार. सो एव्हरी इंडिव्हिज्युअल हॅड टू हेल्प हिमसेल्फ. दस प्रायव्हेट बदला, पर्सनल विजन्स इज अलाउड. ही अवेंज म्हणजे बदला घेणे. हिमसेल्फ अपॉन द एनिमीज बाय हिज ओन हँड or probably supported with the hand of the friend and kingman etc. At that time every man carried his life in his hand. बघा कसं वाक्य आहे, जीव मुठीतच घेऊन चालायचं, कारण लॉ अँड ऑर्डर नव्हतं ना, कोण कुणाला कशासाठी कधी मारेल सांगता येत नाही. ही वॉज लायबल टू बी अटॅक्ड ॲट एनी टाइम and he could resist by overpowering his opponent. आणि तो तुमच्यावर अटॅक केला की तुम्ही पण किती पण ओव्हर पॉवर वापरून तुम्ही त्याला अपोज करू शकत होता. इन दोज डेज एव्हरी मॅन वॉज अ जज इन हिज ओन केस. प्रत्येक जण काय होतं सांगा, स्वतःच्या केसचा जज स्वतःच होता. there was no guarantee that the crime would be certainly punished. Very often एका क्राईम मधनं दुसऱ्या क्राईम, one crime led to the another crime. there were group conflict, tribal conflict, blood flood. खूप कॉमन होतं, रक्ताचा महापूर यायचा ऑल दॅट. when blood flood become disaster, primitive society provided for the payment of some of the money as a compensation to the victim or relative of victim. रक्त आलं की पनिशमेंट म्हणून काय असायचे तर विक्टिमला किंवा विक्टिमच्या रिलेटिव्हला पैसे मिळायचे, कंपन्सेशन मिळायचं. त्याला ते पेमेंट ऑफ ब्लड मनी म्हणून कॉल करायचे. दस इन द केस ऑफ मर्डर, एखाद्याचा जर मर्डर झाला, the visions of the relative of the deceased could be bought off, म्हणजे विकत घेणे, by paying the blood money according to the importance of victim. victim किती मोठा माणूस होता, किती व्हॅल्युएबल होता, त्यावर डिपेंड असायचं की हाऊ मच मनी टू बी गिव्हन टू हिज फॅमिली. आणि मर्डर केलं की काय दिलं जायचं त्याच्या बदल्यामध्ये तर ब्लड मनी दिलं जायचं. ओके, सो सेल्फ हेल्प, एव्हरीबडी वॉज हेल्पिंग हिमसेल्फ. नो लॉ अँड ऑर्डर, नो प्रपोर्शनेट पनिशमेंट सिस्टीम वॉज देअर इन दॅट पर्टिक्युलर पिरियड. ओके, आता सेकंड स्टेज मध्ये पण अजून लॉ अँड ऑर्डर डेव्हलप नव्हती काय. पण थोडं थोडस पॉलिटिकल स्टेट ही कन्सेप्ट काय व्हायला लागली सांगा तर डेव्हलप व्हायला लागली हळूहळू. आणि तुम्ही माझा दात पडला ना, मग मी तुमचा दात पडायचा. इफ यू हॅव टेकन माय आय, आय एम गोइंग टू टेक युअर आय. म्हणजे थोडं प्रपोर्शनेट असे कन्सेप्ट आली. प्रायव्हेट विजन्स अजून पण कंटिन्यू होतं,
पण काय झालं सांगा तर टिक फॉर टिक, आय फॉर आय अशी कन्सेप्ट थोडी थोडी डेव्हलप व्हायला लागली. हा द सेकंड स्टेज इन द हिस्ट्री ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस स्टार्टेड विथ द राइज ऑफ पॉलिटिकल स्टेट. हा ह्या सेकंड स्टेज मध्ये पॉलिटिकल स्टेटचा राईज झाला. However, the state were not strong enough to regulate the crime and inflict punishment. The law of private vengeance and violent self-help prevailed. हा अजून पण सेल्फ हेल्प कंटिन्यू होता, पण आपली स्वतःची ओन मदत करणं. स्टेट फक्त प्रायव्हेट विजन्सला रेग्युलेट करत होता. स्टेट प्रिस्क्राईब द रूल फॉर द रेग्युलेशन ऑफ प्रायव्हेट विजन्स म्हणजे बदला. हा रिव्हेंज, प्रायव्हेट रिव्हेंज कसं द्यायचं, स्टेट फक्त काय द्यायचं सांगा तर रूल्स प्रिस्क्राईब करत होता तिथं. हा बघा, thus the state provided for the life shall not be taken for the truth. तुम्ही दात पडला तर मर्डर नाही करायचा. काय पॉलिसी होती सांगा, टूथ फॉर टूथ, आय फॉर आय, लाईफ फॉर लाईफ. हा so thus the state provided that the life shall not be taken for the tooth, for a life for an eye. हा डोळा काढला म्हणून मारून टाकलं असं नाही, थोडं प्रपोर्शनेट सुरू झालं. त्यांना डोळा पडला तर चला त्याचा डोळाच घ्या, असं चोरी केला तर हात तोडा. दस सेकंड स्टेज मध्ये प्रायव्हेट विजन्स अजून अबॉलिश झालं नाही, पण थोडस रेग्युलेट झालं. हा की आय च्या बदल्यामध्ये लाईफ असं नको, आयच्या बदल्यामध्ये मॅक्झिमम काय करायचं त्याची आईज तुम्ही काढून घ्या तिथं. हा नाव थर्ड स्टेज बघा, with the growth of state, आता मात्र स्टेट ग्रो व्हायला लागला. हा power of the state in the third stage, the state began to act as a judge to access the liability and impose the penalty. आता स्टेट आलं तिथं लायबिलिटी इम्पोज करायला, पेनल्टी इम्पोज करायला. हा इट्स नो लॉंगर प्रायव्हेट विजन्स, प्रायव्हेट विजन्स शिल्लक राहिलं नाही. इट सबस्टिट्युटेड पब्लिक इन्क्वायरी व्हायची, पनिशमेंट फॉर अ प्रायव्हेट विजन्स. दस there come the modern administration of justice, which can be divided into the administration of criminal justice and the administration of the civil justice. Okay, so through these three different stages administration of justice काय झालं सांगा तर डेव्हलप झालं तिथं. ओके, now we are again going on the back. पेजेस वरती आपण काय करतो तर परत जातोय तिथं. ए केला आपण काय केलं सांगा, मिनिंग अँड डेफिनेशन ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. बी केला आपण नीड ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. सी काय केलं सांगा आपण आता तर ओरिजिन आणि डेव्हलपमेंट ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. नाव जस्ट कम ऑन द पेज नंबर 8 ऑफ बुक झेरॉक्स and make a D point there, advantages of administration of justice. D point, advantages of administration of justice. Okay, let's see. According to Salmond, the administration of justice has a 3 advantage. किती advantages आहेत सांगा तर 3. What are the 3 advantages? Number 1, the first, a legal system ensure uniformity and certainty in the administration of justice. Okay, judges knowing what the rule are can enforce them. जजेसला माहिती आहे ना रूल नेमकं काय, त्यामुळे ते त्याला प्रॉपर एन्फोर्स करू शकतात, समान सगळ्यांना युनिफॉर्मली एन्फोर्स करू शकतात. सिटीजन नोईंग देम कॅन शेप देअर कंडक्ट अकॉर्डिंगली, आणि सिटीजनना पण माहिती आहे ना कायदा काय, त्यामुळे सिटीजन पण आपला आपला कंडक्ट अकॉर्डिंगली शेप करू शकतात. ओके, सो फर्स्ट ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस मुळे काय इन्शुअर होईल सांगा तर युनिफॉर्मिटी आणि सर्टन्टी इन्शुअर होईल तिथं. नंबर 2 बघा काय लिहिलंय. सेकंडली लॉ इज द गॅरंटी ऑफ इम्पार्शियलिटी. लॉ आहे ना, तर either you are a clerk, you are a beggar, or you are a prime minister. Same law is going to be applied to the all. So law guarantee देता है कि बाबा impartial असेल administration of justice. Secondly, law is the guarantee of impartiality in the administration of justice. If the judges have to decide in accordance with the predetermined legal principle, they cannot yield the personal motive. For vigilant public can only observe the departure from the rule of law. कारण लॉ माहित आहे ना, जर जजनी चोरीसाठी तुम्हाला फाशीची शिक्षा दिली तर लगेच कळेलच ना, कारण आयपीसी मध्ये लिहिलेलं आहे की चोरीसाठी काय शिक्षा आहे. त्यामुळे लॉ असल्यामुळं जजना माहिती असतं, जनरल पब्लिकला पण माहिती असतं की कायदा काय आहे. ओके, त्यामुळे बाय फॉलोइंग फिक्स रूल इम्पार्शियलिटी काय होईल सांगा तर सिक्युअर. त्यामुळे सेकंड पॉइंट मधला मेन हार्ट काय होता सांगा तर इम्पार्शियलिटी इज अ सिक्युअर्ड. आणि थर्ड ऍडव्हान्टेज काय बघा तर लॉचा किंवा ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसचा. Thirdly, the rule of a law represent the collective wisdom of the community. लॉ एकटा बनवत नाही ना, अख्खं पार्लमेंट बसवतंय तिथं लॉ बनवताना, आणि पार्लमेंट म्हणजे जनतेचे प्रतिनिधी असतात, कम्युनिटीचे प्रतिनिधी असतात. त्यामुळे रूल ऑफ लॉ रिप्रेझेंट द कलेक्टिव्ह विजडम ऑफ द कम्युनिटी, अँड इन फॉलोइंग देम देर आर लिटिल चान्सेस ऑफ गोइंग रॉंग. आणि त्यामुळे लॉ फॉलो करून ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस करताना रॉंग जाण्याची शक्यता फार
कमी असते. ओके, सो लिटिल चान्सेस आर देअर फॉर अ ग्रोईंग रॉंग. सो दीज आर कन्सिडर्ड टू बी काय सांगा तर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसचे advantages कन्सिडर केलेले आहेत त्याला. हा, सो डी पॉइंट वी मेक अ advantages of the administration of justice. Okay, and now the next point we are going to make is a disadvantages of the administration of justice. E point, ha, disadvantages of the administration of justice. Okay, number one बघा, administration of justice मुळे ना लॉ फार रिजिड होतं. आपण परवा डिस्कस केलेलं, सहजासहजी चेंज होत नाही. ते एकदा बनवलं की तसंच वर्षानुवर्ष कायदा तोच. हा, the same rule applied to all cases of similar nature. त्यामुळे समटाइम हार्डशिप आणि इनजस्टिस पण होते तिथं. हा, नंतर काय होतं सांगा तर लॉ कन्झर्वेटिव्ह होतोय. परत अराउंड तेच की सहजासहजी चेंज नाही होत. कन्झर्वेटिव्ह, हा, इट डज नॉट कीप चेंज, हा सॉरी, इट डज नॉट कीप चेंजेस विथ द चेंज कंडिशन, and so it is not in accordance with the new laws and principles of justice. बदलत्या काळानुसार लॉ काय होत नाही तर बदलत नाही, कन्झर्वेटिव्ह राहते ते तिथं. हा, नंतर सांगा ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस फार फॉर्मॅलिटीज ना टेक्निकॅलिटीज ना महत्व असतं, कंटेंट राहतो बाजूला. हा, थर्डली देर इज अ फॉर्मॅलिझम और टेक्निकलिटी, ग्रेटर इम्पॉर्टन्स इज अटॅच टू द फॉर्म दॅन सबस्टन्स. फॉर्मॅटला महत्व, सबस्टन्सला नाही, त्यामुळे पण इनजस्टिस काय होते तर कॉज होत आहे. अँड लास्टली नीडलेस कॉम्प्लेक्सिटी मुळे लॉ कॉमन माणसाला कळत नाही. इट नो लॉंगर रिमेन इझी टू अंडरस्टँड. हा, आणि त्यामुळे त्याची सर्टन्टी काय होते सांगा तर लूज होते. ओके, सो कॉम्प्लेक्स लॉ असल्या